शंकर रात्री कशी करे मजा येईल असं एवढं. अरे संजय शेखरला काय सांगस मला सांग ना. जे मजा यायला होती शेखर काय निसता बसूनच तर राहत नाचाय ही तर नाहीये. अरे शंकर यांचे आम पोरगेच पाह. हेला नाचायचा काय माहित पण नाही शेखरला तर काय तंगड्या पण नाही हालत आहे थुयला. अरे मला नाचता येई पण मी यांच्या पोरगेच पाह येईन लग्नाला. एक तरी पोरगी सेटिंग करेल आहे सोडा हिंडस तरी. अरे मला पटतच नाही तर काय करू मी. मग काय सांगस काही पोरग्याय पहा येईन काय मला नसीब आहे. अरे रात्री मला जमर गिर होती मोबाईल आपटला आणि काय नाही तर कोणी घेणी नाही दे. अरे मालनी धोका दिला का काय कहा मोबाईल आपटलास. अरे हो शंकर आख्या पोरगेला नंबर देत हिंडत हा मात्र गाली. अरे होडे पोरगेला नंबर दिले तर आज दुंदर एक पोरगीने फोन केलाय. अरे तू कस नंबर पोरग्या घेत पण हे पाठवून देत. अरे जाऊन दे मरावून देस पण मग तुम्ही नाही शेत होतस. अरे पण मग आम्ही खाऊनच जायला होतो नाचाई. अरे कावने थोडी जब भारी मला होती तर काय गोठ जाऊन दे त्याची. तुला तर जठे जास्त रे तुला मला देखायजेत. अरे काय रे तुमच्या ते नाही माझा तर जाय नाही हिरो पण तिथं. अरे ती गोट जाऊन दे. अरे कावने तू जाईल तर नाचलो मग पाणी पिया जायलो तहा पाणीच नाही. थोडा पाणीच्या जागा तरी काही पाणी पण आहे. असं मला नेला नाही तर हा चुतिया हो. अरे तुला निया होत पण आम्ही तर 4 जण आणि हे 4 जण तर आता तुला कोठून तरी नेऊ. मग तुला असलोडच ठेवलं ना मी. अरे मी त्याला बसून जम रडत होतो काय नाही ढोंगा वाळा गेल तर घराठी भरानी येल ना. तुला काय पोरगे जोडेल ता का काय ढोंगावरून रडस. अरे एक पोरगी मला भारी दिखत होती तिला मी नंबर द्या गेलो तर भाऊस नाही त्याची पहारा था मला कुठला. अरे संजय माझ्या नको बनाय पास जिडा. अरे कोठे लग्नात गेला काही तुम्ही नुसतं असंच केलं का तर कुठे जग. अरे पोरग्या पाहाला काय आम्हाला तसा करायच पाहो यार. अशके तुम्ही नाही सुधराय हास रे. अरे एक तुम्हाला कोट सांगू रे. हा सांगा ना संजय. अरे आपल्याला देवेश निराण्याच्या पासे कुठलं ना 4 जण. कधी राहते. अरे तुम्ही कावणे जरेस मग ना. दिवेशा माहिती ना तुम्हाला कसा काय तो. मला माहित त्याच्या निसता सुपर पंच काय कोणचा तोच डायलॉग राहतोय तेकनच कुठेल हो. अरे दिवेश आहे नाही डायलॉग दिवेश हो डायलॉग मा टाइम पुरा. काय नाही जास्त मिळत राहा आपले उद्या एक व्हिडिओ येईल त्याच्यामुळे आपले सबस्क्राईब करून ठेवा.